आणि नक्कीच शरद हवेसाठी असणार आहे लागोपाठचे दोन सावकार. लागोपाठचे दोन सावकार आपल्याला इथे पाहायला मिळाले. धावसंख्या जाऊन पोहोचली 8 धावांवर. पुढचा चेंडू आणि नक्कीच मोठा फटका आहे आणि चेंडू सीमारेषा पार फरार. 6 धावा वाघाची दाढ फोडला पाहत. 6 धावाने धाव फलक बघा किती अति वेगाने पुढे सरसावतो. धाव संख्या जाऊन पोहोचली 8. धावसंख्या जाऊन पोहोचली 14 धावांवरती. बघा अजिंक्य कसा धडकतो धडकतो मैदानामध्ये. पंचा चेंडू पंचांचे दोन्ही हात सावंतर म्हणजेच अवंतर. एकदा वाईट स्वरूपाचा चेंडू अवंतर. एक धावीने धाव बोल पुढे सरसावतो. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 15 धावांवरती. दुहेरी अंकामध्ये 15 धावा नोंदवल्या गेल्या त्या धाव फलकावरती. चेतन एक चांगला गोलंदाज आहे. डावकरी आताचा गोलंदाज बनत सामना करेल तो अजिंक्य मोठ्या फटक्या नक्कीच खेळत. पुढचा चेंडू आणि बसून कृष्णा सात फुटे स्टाईल. 6 धावा. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 20 धावांवरती. पहा कसा गरजतो बरस मैदानामध्ये मोठे मोठे फटके खेळतो तो अजिंक्य दिवेकर. 4 चेंडू आणि धावा झाले तो 20. पहिला चेंडू 21 धावा. एक वाईट स्वरूपाचा अतिरिक्त धाव होते. पहिला चेंडू 4 धावा. दुसरा चेंडू चौकार. तिसरा चेंडू षटकार आणि चौथा चेंडू सुद्धा सीमारेषा पार होता. पुढचा चेंडू आणि पंचांकडे भेटीची हलकीशी कणा लागली होती. झेल होता झेल सुटला राहुल यांच्याकडनं. एसटीच्या मागे सुंदर असं एसटी रक्षक करतात. झेल यांच्याकडनं सुटत नाहीत पण मात्र झेल सोडलाय तो अजिंक्य दिवेकर याचा. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा विकेट केलाय सीमा पार. चेंडू फरार 4 धावांसाठी. 4 धावांनी पहा वेगाने धाव बोलत पुढे सरसावतो. धावसंख्या जाऊन पोहोचली होती 25 धावांवरती. पहिल्या षटकाच्या अखेर धावा कुठल्या त्या 25 धावा. तब्बल अजिंक्य धावा कुठल्या त्या पहिल्या ओव्हर मध्ये 24 धावा. एक अतिरिक्त धाव मात्र इथे वाईटच्या स्वरूपामध्ये इथे आली पण वैयक्तिक खेळला इथं 6 चेंडू आणि आहे तो 24 धावांवरती. एक अजिंक्य दिवेकर नावाचं वादळ मात्र मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालं. दुसरं षटक घेऊन आलाय तो. मनोज वाटतं मनोज दुसरं षटक हाताळणार आहे संघासाठी. पुन्हा एकदा चांगला फटका इथे पाहायला मिळतो. 2 बाउन्स गॅदर करतो क्षेत्ररक्षक. फेकी होईल तोपर्यंत नक्कीच एक धाव पूर्ण होईल. 1 धावाने धाव बलक पुढे सरसावलं. धावसंख्या जाऊन पोहोचली 26 धावांवरती. पुन्हा एकदा आगीचा आग्रंद धन्यवाद मैदानामध्ये स्ट्राईक वरती आलेला आहे. अजिंक्य दिवेकर पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा बसून मारलाय तो फटका सीमारेषा पार. चेंडू फरार 6 धावांसाठी. ब्रँडेड फटके तो मित्रांनो पाहायला मिळतात. प्रत्येक फटक्यावरती तो टाळ्यांचा गडगडा तिथे आपल्याला पाहायला मिळतो अजिंक्य दिवेकर साठी. 7 चेंडूंचा सामना केला अजिंक्यने आणि वैयक्तिक खेळतोय तो 30 धावांवरती. याला म्हणतात मोठा खेळाडू. 7 चेंडू खेळलाय आणि धावसंख्या वैयक्तिक 30 धाव. सांगली धावा झाल्या त्या. एक धाव बळीराम यांच्याकडनं आली. एक अवांतर धाव आणि वैयक्तिक 30 धावा. कोणत्याही प्रकारचा निर्णय नाही पंचांकडनं. एक डॉट स्वरूपाचा चेंडू उत्तमाशी गोलंदाजी कमबॅक करताना पाहायला मिळतो तो मनोज. पुन्हा
ಒಬ್ಬ ಸಣ್ಣ खेळण्याचा प्रयत्न होता पण चेंडू काही समजू शकले नाही. बॅटीचा आणि चेंडूचा कोणत्याही प्रकारचा इथे संपर्क झाला नाही. निर्धाव पद्धतीचा चेंडू लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव भेटले ते मनोज याने. चार चेंडू झाले तर दुसऱ्या षटकातले पॉवर प्ले चालू आहे मात्र मैदानामध्ये. पुढचा चेंडू आणि क्लीन ब्लड फलंदाज बाद खेळ संपली ती अजिंक्य दिवेकर यांची. खेळ संपली ती अजिंक्यची. पहा मैदानामध्ये एक वादळ आणलं होतं अजिंक्य नावाचं वादळ आलं होतं. मोठे मोठे ब्रँडेड फटके पाहायला मिळाले त्याच्या बॅटिंगमधनं. पण निराश होऊन परतावा लागेल. मनोज याचं तोंड भरून कौतुक करावं लागेल. क्लीन बोल्ड केलाय अजिंक्य दिवेकर याला. वैयक्तिक 30 धावा बनवल्यात त्या अजिंक्यनं. खरंच टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायला हवं. नक्कीच चांगली खेळी तर आपल्या संघासाठी खेळली. छोटीशी खेळी होती पण अति उत्तम होती ती खेळी. मनोजचं तोंड भरून कौतुक करावं लागेल. आता अजिंक्यची जागा भरून घेण्यासाठी आला होतो सलमान. आणि पुढचा चेंडू चेंडू बघता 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 अगदी सीमारेषा पार. सहा धावा. मला तर वाटतंय सलमान सेट होऊनच आला होता. मोठे फटके खेळण्याच्या तयारीतच आला होता. आणि काय होईना अजिंक्य दिवेकर सारखा फलंदाज मोठे मोठे फटके खेळतोय तर आम्ही खेळू शकतो. इरादे स्पष्ट करतोय. पहिल्या चेंडूवरती बिग हिट आणि सहा धावा. धावसंख्या झाली त्या 38 धावा. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या त्या 25. दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या त्या 13 धावा. पुढचा चेंडू झेल होतो की काय आणि झेल टिपला. बळीरामची खेळी संपुष्टात आली. मागच्या सामन्यामध्ये सामनावीर ठरला होता बळीराम. त्यांची खेळी संपुष्टात आली. एक धाव बनवणं आउट झाले ते बळीराम. पहा सलामीची जोडी मात्र आता तंबूच्या आसऱ्याला इथं येऊन ठेपलेली आहे. अजिंक्य आउट झाला त्याच्या मागे माग बळीराम सुद्धा इथं बाद झालेत. संघ मात्र थोडा आता अडचणीत आलेला आहे. पण नक्कीच आता त्याची जागा भरून काढण्यासाठी रोहित भिंगारे मात्र मैदानामध्ये दाखल झालाय. पुढचा चेंडू विकेट केलाय की काय आणि चेंडू सरळ बिग सीमारेषा पार. साधा वाघाची दाड फोडला पहा. सलमानच्या बॅटीतनं आले पहा दोन मोठे मोठे फटके. मनोजच्या शेवटच्या चेंडूवरती लगावला होता सहा धावा. आता एक षटकार हॅट्रिकची संधी. पुढचा चेंडू कोलटप्प्याचा चेंडू होता. राहुल चेंडूवरती जातील तोपर्यंत नक्कीच एक धाव. एक धावीने धाव केलं पुढे सरसावलं. धावसंख्या जाऊन पोहोचली होती ती 44 धावांवरती. आता डावकरी हाताचा फलंदाज रोहित मैदानामध्ये दाखल झाला. रोहित साठी सुंदर असं क्षेत्ररक्षण इथं सजवलेलं आहे. पुढचा चेंडू नक्कीच आसमान गगनी बोध आणि झोल होतं की काय. झोल सुटलाय मात्र अक्षय गायकवाड यांच्या हाताकडनं. तोपर्यंत नक्कीच दोन धावा पळून इथं पूर्ण केल्यात. दोन धावेने धाव गोलक एक धाव का दोन धाव एकच आहे.
दोन धावा पूर्ण केल्या, दोन धावीने धावपूर्ण पुढे सरसावला, धावसंख्या जाऊन पोहोचली 46 धावांमध्ये. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा संधी होती, पण तेवढ्यात आपल्या चांगल्या फलक्रमध्ये चेंडू अडवला आणि फलंदाज बाद होतो तो रोहित भिंगारे. तिसरे षटक प्रगती पथावरती आहे. चेंडू झाले तो पाच चेंडू झाले, पाच चेंडू झाले, अजूनही शेवटचा एक चेंडू मात्र तिसऱ्या षटकात शिल्लक आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली तो 47 धावांवरती, धावसंख्या झाली होती 27. युवाच खरंच कौतुक करावं लागेल, दोन फलंदाज बाद केले त्याने. आता स्ट्राईक वरती आलाय तो रोशन. पुढचा चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह येतो पाहायला मिळाला, अक्षय बॉल वरती जातो, गॅदर होतो तोपर्यंत चेंडू अगदी सीमा रेषा पार जातो चार धावांसाठी. चार धावीने धावपलक पुढे सरसावलं, धावसंख्या जाऊन पोहोचली ती 51 धावांवरती. संघाचं अर्धशतक पूर्ण झालं. कल्पक स्टार या संघाचं संघाचं अर्धशतक मात्र येथे पूर्ण झालं. 51 धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्यात. चांगलं शतक चाललं होतं, युवाचं दोन फलंदाज बाद केले होते रोहित आणि बळीराम, हे दोन मोठे फलंदाज त्याने बाद केले होते. पण तच बघता त्यांची जागा भरून काढण्यासाठी आला तर रोशन आणि पहिल्याच चेंडूवरती इरादे स्पष्ट केले चौकार मारून. पहिल्या पुन्हा एकदा मैदानावरती गोलिंग बॉलिंग मार्क वरती आलाय तो मनोज. सामना करेल तो सलमान. दोन षटकार जर खेळलेत मोठे मोठे फटके खेळण्याची कॅपॅसिटी आहे. पुन्हा एकदा फुलटा स्वरूपाचा चेंडू होता, भुरकावून दिलाय क्षेत्रक्षक चेंडूवरती येईल तोपर्यंत नक्कीच एकदा पूर्ण होईल. बघता बघता दोन धावा मात्र येत, बघता बघता पूर्ण झाल्या. डोळ्याची पापणी लवते न लवतो तोपर्यंत दोन धावा इथे पूर्ण पूर्ण केल्यात. मोठे फटके खेळण्याची कॅपॅसिटी आहे सलमान मध्ये. पहिल्या नक्कीच मोठे फटके मित्रांनो आपल्याला या सामन्यात सुद्धा पाहायला मिळणार आहे. स्मोर पद्धतीचा चेंडू इथे फेकण्यात आला होता मनोज कडनं. पहिल्या दोन धावा पूर्ण होतात का आणि धावबाची संधी पंचांकडे अपील होतो. पंचांनी अपील फेटाळले, आता सुद्धा इथे चांगली पंचांनी आउट झाले. धावबाच्या स्वरूपात आउट झालाय तो रोहन रोशन. दोन धावा घेण्याचा प्रयत्न होता पण आउट झालाय तो रोशन धावबाजच्या स्वरूपामध्ये. चौथं षटक प्रगती पथावरती असताना धावसंख्या झाली ती 53 धावा 54 धावा 54 धावा झाल्या. पुढचा चेंडू खोदून काढला आहे, कार्तिक शॉट, चेंडू वरती क्षेत्ररक्षण येईल फेकी करेल तोपर्यंत नक्कीच एक धाव पळून पूर्ण होते. एक धावीने धावपलक पुढे सरसावलं, धावसंख्या जाऊन पोहोचली ती दुहेरी अंकामध्ये 55 धावा धावपलकावरती दिसतात. एक मोठा सामना आहे. पुढचा चेंडू अप्रतिम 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 चेंडू फेकला येतो मनोज याने. अजूनही एक चेंडू शिल्लक आहे, दोन चेंडू शिल्लक आहेत, एक चेंडू शिल्लक आहे. पहिल्या चेंडू मध्ये दोन धावा आल्यात,
म्हणजे एक प्लस रन आउट, दुसऱ्या चेंडूवरती एक रन, तिसऱ्या चेंडूवरती एक धाव, आणि चौथा चेंडू डॉट. चार चेंडू झाले. टाइमपास करू नका, चला त्यांचा सामना चालू करून घ्यायचा. चार चेंडू झाले, उर्वरित अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या आहे ती 55 धावा, अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. षटक क्रमांक 14, पुढचा चेंडू कार्पेट शॉट, तिथे अक्षय चेंडूला गॅदर करेल, फेकी होईल तोपर्यंत नक्कीच फलंदाज मात्र इथे बाद झालाय सलमान. हा कल्पक रायझिंग वारंवार चुकी करतायत. क्रिकेट मधली आत्महत्या ज्याला म्हटलं जात ती वारंवार इथे घडून येते. कल्पक रायझिंग संघाकडनं प्लीज वारंवार तुम्हाला 56 वारंवार तुम्हाला विनंती करतो, खेळाडू कक्षामध्ये कोणीही आवाज करू नका, शांतता ठेवा. वारंवार कळकळीची विनंती करतो तुम्हाला. शरदजी धारवे आणि त्यांचे सहकारी इथे उपस्थित झाले, त्यांना मी विनंती करेल की त्यांनी स्टेजवरती यायचं आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. पुढचा चेंडू स्लो रन पद्धतीचा चेंडू होता, धावाची इथे सुद्धा संधी होती. एक धाव, एक धावेने धाव फलक पुढे सरसावले, धावसंख्या जाऊन पोहोचली ती 57 धावून होती. प्लीज शिपे शांतता ठेवा, वारंवार कंप्लेंट येतात आहे. युट्यूब लाईव्ह वरन सुद्धा आपल्याला कंप्लेंट येतात आहे. एवढं सुंदर असं आपलं भव्य दिव्य असा कार्यक्रम इथे सोहळा पार पडतोय आणि त्यामध्ये आपणच अडथळा करणं हे शोभा देत नाही. धावसंख्या झाली ती 57, 57 धावा. शेवटचं षटक, अंतिम षटक आणि हानामारीचं षटक मैदानामध्ये. आता बॉलिंग मार्कवरती आलाय तो स्टीवन, अंडर 14, 14 वर्षाचा गोलंदाज. खोल टप्प्याचा चेंडू टाकला होता, तिथे अक्षय चेंडू वरती येईल, फेकी होईल तोपर्यंत एक धाव नक्कीच पेन पूर्ण होईल. एक धावीने धावपल पुढे सरसावलं, धावसंख्या जाऊन पोहोचली ते 58 धावींवरती. षटक क्रमांक 5 मार्गस्थर असताना एक मोलाचं महागड आणि हानामारीचं षटक मैदानामध्ये. पुढचा चेंडू घरी काढून दिला आणि चेंडू नक्कीच अगदी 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 थांबा. इथून पंचांचा निर्णय इथे अंतिम राहील. प्लीज तुम्ही ओरडू नका, मी वारंवार तुम्हाला विनंती करतो. पंच काय निर्णय? चौकार, चार धावा. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. इकडे ओरडू नका, इकडे ओरडू नका प्लीज. चला पंचांनी पूर्ण एकदा आपला निर्णय चेंज केला आणि आत्ताचा होता तो षटकार, 6 धावा. 62 64. सुंदर असे गोलंदाजी होते पाहायला मिळाले. कमबॅक करतो स्टीवन,
कमबॅक करतो एक मोठा फटका आला पण त्यानंतर कमबॅक करतो डॉट स्वरूपाचा चेंडूचे इथे सांगता होते कोणत्याही प्रकारचे धाव नाही धावसंख्या जाऊन पोचली ती 64 धावांवरती पुढचा चेंडू झेल होतो की काय आणि झेल टिपला फलंदाज बाद चार चेंडू झाले आहेत आणि धावसंख्या झाली होती 64 धावा अगदी तोंड भरून कौतुक करावं लागेल ते स्टीव्हन्स वय वर्ष 14 आणि 14 वर्षामध्ये करतोय ही कामगिरी आणि खेळतोय तो एस पी पी एल 2021 चा रंगतदाराने पुरारक सामने खेळतोय तो स्टीव्हन लहानपणापासूनच एक अनुभव घेऊन येतो तो स्टीव्हन नक्कीच अर्थात थोड्या दिवसांमध्ये मोठा गोलंदाज इथं उदयाला येईल तो स्टीव्हनच्या स्वरूपामध्ये एक उभयता तारा म्हटलं तरी काही वाऊ ठरणार नाही पुढचा चेंडू स्टेप आउट केला मोठा फटका झेल होतो की काय झेल टिपला आणि पुन्हा एकदा गोलंदाज बाद करतो तो स्टीव्हन झेल टिपलाय तो गणेश यांनी अप्रतिम आपल्याला इथं झेल पाहायला मिळाला जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे स्टीव्हन साठी शेवटचा चेंडू आहे मोठा फटका खेळण्याची इथं संधी होती स्टीव्हन बॉल गॅदर करलेला आणि तोपर्यंत फलंदाज मात्र धाव बाद होईल धावसंख्या मात्र स्थिरच 64 धावा जिंकण्यासाठी करायच्या त्या 65 धावा एस टी वॉरियर्सला जिंकण्यासाठी बनवायच्या त्या 66 धाव 65 धावा दोन्ही संघ आपापले पहिले सामने जिंकलेले आहेत एस टी वॉरियर्स असेल दोन्ही संघाला हा सामना जिंकायचा आहे म्हणून ते दोन सामने जर जिंकले तर उपांत्य फेरीमध्ये लढत होतो एस टी वॉरियर्स या संघाला एक वॉर्निंग आहे की त्यांनी काहीतरी अपशब्द वापरलेत आणि त्यानंतर सॉरी म्हटलेत त्यासाठी एस टी वॉरियर्स या संघाला वॉर्निंग आहे पंचांकडून चला लवकरात लवकर आपले क्षेत्ररक्षण सजून घ्यायचे कल्पक वर्य या संघाने हिस्से वर्ष दोन्ही धडाडीचे फलंदाज मैदानामध्ये आता जातो चेतन आणि राहुल मेडी सर कुठे उपस्थित असतील तर त्यांनी स्टेजचा संपर्क साधायचा सामना लवकरात लवकर चालू करायचा सामना लवकरात लवकर चालू करायचा सामना बघा मित्रांनो नक्कीच रंगतदार सामना होणार आहे दोन्ही संघ पिल्ल व संघ आहे चांगले चांगले खेळाडू दोन्ही संघांमध्ये आहे बॉलिंग मार्गावरती सज्ज झाले अजिंक्य दिवेकर आणि सामना करणार आहे जो चेतन
आजच्या 17 दिवशी पहिल्या सामन्याचा झाला होता, पहिली मॅच झाली होती. त्या सामन्याचा सामना वीर मात्रात असणारा स्ट्राईक वरती नॉन स्ट्राईक वरती असणारा राहुल बॉलिंग मार्गवरती सज्ज झाला होतो. अजिंक्य दिवेकर धावा बनवायच्या 30 चेंडू मध्ये 65 धावा बनवायच्या आहेत. चला पंचान चाललेले होते, सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू हलक्या हाताने कट केले. एक धावीने आपल्या खात उघडलं, संघाच सन्मान दिला अजिंक्य दिवेकरच्या पहिल्या चेंडूला. पुढचा जो सामना होणार आहे तो होणार आहे एसटी वॉरियर्स वर्सेस मराठा वॉरियर्स या दोन्ही संघांमध्ये. तर दोन्ही संघाचे कर्णधार असतील, त्यांनी इथे लवकरात लवकर टॉस बॉल जोडायचं. पुढचा चेंडू आपटलेला चेंडू गुड बाउन्स आणि चौकार. ऑन साइड ला खेळलेला सुंदर आणि लाजवाब फटका राहुलच्या बॅटमधून. बॅट मात्र पहिल्या सामन्यामध्ये बॅट मात्र शांत होती. पहिल्या चेंडूवरती बाद झाला होता तो राहुल, पण आता आपली कलाकृती दाखवतो राहुल. आणि पहिल्या चेंडूवरती एक सुंदर असा देखणा फटका त्यांच्या बॅटीत आपल्याला पाहायला मिळाला 4 धावांसाठी. अजिंक्य दिवेकर पुढचा चेंडू सुरेख चेंडू अप्रतिम चेंडू वेगवान चेंडू आपल्याला इथं पाहायला मिळाला. आणि बघता बघता राहुलला मात्र इथं परतावं लागेल. जेव्हा आपण क्रीज सोडतो तेव्हा पंचांना एकदा सांगावं लागतं. आणि पहा हे त्याचं नव्हतं झालं, आत्ताच म्हटलं होतं की आता फॉर्म मध्ये दिसत राहुल एक मोठा आणि देखणा फटका खेळला होता, पण चुकीमुळे बाद झालेत. एमसीए सिलेक्टर अंपायर आहेत दोन्ही पण सुमित सुतार असतील, अशोक मित्रा असतील, एमसीए सिलेक्टेड अंपायर आहेत. त्यामुळे कदापि चूक होत नाही यांकडनं. आणि कालपासून आपण पाहतोय सुंदर असं पंच आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि लागोपाठचे दोन फलंदाज इथं तंबूच्या आश्रयाला येऊन ठेपलेत. मित्रांनो पहा इथं आपल्या गोलंदाजीने मंत्र मुग्ध करतोय, प्रेक्षकांची मन जिंकतोय. अजिंक्य दिवेकर आपल्या बॅटीतनं तर जलवा दाखवलाच, पण आता आपल्या बॉलिंग मध्ये स्पष्ट करतो इरादे. धावसंख्या झाली होती 5 धावा. विराट कोहली यांचा बर्थडे 5 धाव. सुंदर अशी ही क्रिकेटची स्पर्धा, खूप सुंदर असं आयोजन आणि नियोजन इथे आपल्याला पाहायला मिळतं. एसपीपीएल 2021 पर्व पहिले अरुण सुरवळ कल्पेश भोसले आणि शुभम पवार. पुढचा चेंडू झेलची संधी होती, हाफ चान्स होता तिथे, तेवढं चांगल्या प्रकारचं तिथं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. एक धाव मात्र रोखू शकले नाही, एक धावीने धाव केलं पुढे सरसावलं, धावसंख्या जाऊन पोहोचली ती 6 धावांवरती. अजूनही एकेरी धाव 6 धावा, कारण की बॉलिंग मार्गवरती आहे तो अजिंक्य दिवेकर. सुंदर अशी आपण इथे स्पर्धा पाहतोय एसपीपीएल 2021 चा थरार.
पर्व पहिले ओमकार पुढचा चेंडू शेवटचा चेंडू थोडासा लेट कट केला तीन फलंदा चेंडूच्या मागे चेंडू बरोबर सीमारेषा पार चार धावांनी धाव बल पुढे सरसावलं धाव संख्या जाऊन बसली ती 10 धावांवरती दोन अंकामध्ये नोंद झाली आहे पहिल्या षटकामध्ये धाव संख्या झाली आहे ती 10 धाव हा अप्रतिम असं सुंदर षटक फेकत होता तो अजिंक्य दिवेकर पण शेवटचा चेंडू खेतन ने लेट कट केला आणि चेंडू सीमा रेषा पार फरार 4 धाव चला सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची पहिलं षटक होतं पॉवर प्लेच हाणामारीचं षटक होतं नक्कीच राहुल बाद झाला त्यानंतर शिवम बाद झाला दोन मोठे मोठे फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले बाद होताना अजिंक्य दिवेकरच्या गोलंदाजीवरती आता पुन्हा एकदा अजिंक्य दिवेकर आपल्याला पाहायला मिळेल एसटीच्या मागे अजून हे स्ट्राईक वरती असणार आहे आपण मला पहिला चेंडू आणि भिरकावून दिलाय नक्कीच मोठा फटका खेळलाय आणि चेंडू सीमारेषा पार 4 धावा एक चांगला आणि सुंदर देखणा फटका आपल्याला इथं पाहायला मिळतोय मित्रांनो मायाच्या बॅट मधनं इरादे स्पष्ट करतोय धावसंख्या जाऊन पोचली होती 14 धावांवरती बॉलिंग मार्कवरती असणार आहे तो तुकाराम खरपी समाचार घेतोय तो माया पहिल्या चेंडूवरती पुढचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता आणि चेंडू सहा धावा दुसऱ्या चेंडूवर घेऊन मोठा फटका मित्रांना आपल्याला पाहायला मिळाला 6 धावांसाठी आणि धाव फलक वाऱ्याच्या वेगाने पुढे सरसावतो धाव संख्या झाली होती 20 धावा पहिल्या षटका अखेर धावा होते त्या 10 धावा दोन चेंडू दुसऱ्या षटकातले फेकले तर तुकारामने पहिल्या चेंडूवरती 4 धावा तर दुसऱ्या चेंडूवरती एक मोला टोरवला चेंडू सीमारेषा पार गेला 6 धावांसाठी पुढचा चेंडू काही समजू शकले नाही एक ती गती प्राप्त केलेली त्या चेंडूने निर्धाव पद्धतीचा चेंडूची इथं फेकी झालीये सांगता झालीये दुसरी चालू आहे पुढचा चेंडू झेल होतो की काय झेल मात्र इथं सुटलाय तोपर्यंत नक्कीच पळून 2 धावा पूर्ण होते दहा झाल्या त्या 22 धावा षट क्रमांक दुसरा हाताळतोय तो तुकाराम बॉटल गेल्या कुठे जायल पुढचा चेंडू अप्रतिम असा चेंडू फेकला तर तुकारामने काही समजू शकले नाही ब्रीड झालेत कोणत्याही प्रकारची धाव नाही निर्धाव पद्धतीचा चेंडू इथे फेकला तुकाराम याने मात्र चांगलं कमबॅक करतोय तुकाराम पहिलेच दोन चेंडूवरती मोठे फटके नक्कीच आले होते धावसंख्या 22 धावा नक्कीच दोन मोठे फटके आले होते पहिल्या दोन चेंडूवरती नंतर स्वतःला सावरतोय आणि अचूक गोलंदाजी करतोय तो तुकाराम
पुढचा चेंडू वन साइड ला बिलकुल गेला मिड विकेट चैतन्य शेट टिपलाय अप्रतिमचा सुंदर शेट टिपलाय त्या ठिकाणी कोण रे रोशन सुंदर असा अप्रतिम झेल टिपलाय रोशन याने सिमो लगत झेल घेतला आणि परतावा लागेल मायाला तंबूच्या आश्रयाला दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली होती 22 धावा पहिल्या षटकात धावा होत्या त्या 10 दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या त्या 12 धावा मराठा वॉरियर्स आणि एस टी वॉरियर्स संघाचा कर्णधार या दोन्ही कर्णधारांनी लवकरात लवकर इथे यायचंय चांगले खेळी इथे दाखवली माया याने आता त्याची जागा भरून काढण्यासाठी मैदानामध्ये दाखल झाला होतो मनोज सामना अजूनही स्थिर आहे काय होतंय काय पाहायला मिळणार मात्र शेवटचा चेंडू अंतिम चेंडू मात्र आपल्याला सांगेल की सामना हा कोणाच्या पदरात जाणार पुन्हा एकदा बॉलिंग मार्ग वरती सज्ज झाला अजिंक्य धुळेकर चेंडू वेगवान चेंडू काही समजू शकलो नाही बीट झालेत अप्रतिम अप्रतिम चेंडू इथे टाकण्यात आला कोणत्याही प्रकारची धाव नाही निर्धाव पद्धतीने या चेंडूची इथे सांगता येते धाव संख्या अजूनही स्थिर आहे 22 धावा दोन मराठा वॉरियर्स आणि एस टी वॉरियर्स या दोन्ही संघाचे जे कर्णधार आहेत ते उपस्थित झालेत पुढचा चेंडू पंचांकडे मोठा अपील होत आहे पंचांकडे अपील होत आहे पंचांनी अपील फेटाळले दोन्ही चेंडू हे अप्रतिम ला जवाब गोलंदाजी मित्रांनो मैदानामध्ये होते अजिंक्य दिवेकर याच्याकडून धाव संख्या अजूनही स्थिर आहे 22 धावा षटक क्रमांक तिसरा मार्गस्थर असताना पुढचा चेंडू पुन्हा एकदा वेग पहा तीन चेंडू लागोपाठचे मिस झालाय तो मनोज 22 धावा धाव फलकावरती तीन चेंडू झालेत काही समजू शकले नाहीत तीनच्या तीन चेंडू बीट झालेत निर्धाव पद्धतीने चेंडू इथे टाकतो वारंवार अजिंक्य दिवेकर पुढचा चेंडू आणि त्रिफळ अक्षित फलंदाज बाद झाला होतो मनोज पहा याच मॅच मध्ये अजिंक्यला बाद केलं होतं मनोजने आणि तेही त्रिफळ अक्षित केलं होतं अजिंक्यला मात्र इथं बदला पूर्ण करतो तो अजिंक्य मनोजला त्रिफळ अक्षित करतोय उत्तराला प्रतिउत्तर देताना आपल्याला इथं पाहायला मिळतं अजिंक्य दिवेकर क्रमांक तिसरं मार्गस्थर असताना धाव संख्या मित्रांनो अजूनही स्थिर आहे 22 धावा धाव फलकावरती नोंदवले आहेत पहिले तीन चेंडू डॉट स्वरूपाचे होते चौथ्या चेंडूवरती फलंदाज बाद केला तो मनोजच्या स्वरूपामध्ये पहिला पुढचा चेंडू अजिंक्य दिवेकरचा पुन्हा एकदा एक वेगवान चेंडू पंचांचा वन बाउंडचा इशारा इथे येतो पाच चेंडू पहा जर हा शेवटचा चेंडू जर इथे डॉट झाला तर नक्कीच मेडलवर इथे आपल्याला पाहायला मिळणार आणि फ्रान्सांनी वाईड घोषित केलाय अतिरिक्त एक धाव एक सनेक चेंडू होता पण फ्रान्सांनी इशारा केला वाईट चेंडू आणा अवांतर एक धाव एक धावाने धाव फलक कासवाच्या वेगाने पुढे सरसावले धाव संख्या ही 23 धाव आधी
पुढचा चेंडू नक्कीच मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि वनबाऊ चेंडू परार सीमा रेषेपार चार धावा. अप्रतिम असं षटक टाकत होता अजिंक्य दिवेकर पण शेवटच्या चेंडूवरती एक मोठा फटका आपल्याला नक्कीच इथं पाहायला मिळाला. चार धावीने धावपलक पुढे वाढतो 27 धावा ड्रिंक्स मैदानामध्ये पाठवा. सामना लवकर चालू करा, टाइम आधीच झाला आपल्याला अजून थकण्याचे स्वभावचे जास्त टाइम घेऊ नका. पुन्हा एकदा ड्रिंक्स ब्रेक नंतर सामन्याला प्रारंभ होतो. मित्रांनो विसरू नका 12 चेंडू आणि 38 धावा या मैदानावरती पाहिजे जिंकण्यासाठी एस टी वॉरियर्स या. पण मात्र हे विसरू नका सलामीतला फलंदाज चेतन ज्याला लास्ट मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅचचा पुरस्काराने नवाजलं गेलं होतं तो मात्र अजून मैदानामध्ये आहे. टाळ्या वाजून स्वागत करू लागतस आणि जशी तारीफ केली होती तसंच झालं आणि पहिल्या चेंडूवरती रवीचा खरपूस समाचार घेत होतो. चेतन मोठा फटका 6 धावांसाठी फेकून दिला. 6 धावीने धावपलक पुढे सरसावलं. धावसंख्या जाऊन पोहोचली होती 33 धावांवरती. अजूनही 11 चेंडू आणि 32 धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू आणि लागोपाठचा दुसरा बिग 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 षटकार. लागोपाठचे 2 षटकार खेचतो होतो चेतन. मी आधीच म्हटलं होत विसरू नका मित्रांनो सामना अजून बाकी आहे कारण चेतन मैदानामध्ये उभा आहे. षटकार हॅट्रिक पूर्ण होते का. 12 चेंडू होते 38 धावा बनवायच्या होत्या. मित्रांनो मात्र इथे समीकरण बदललंय. आता समीकरण आहे 10 चेंडू आणि 26 धावांच. खरपूस समाचार घेतो तर रवी याचा हाय व्होल्टेज सांगणं मात्र पेटलेलं वातावरण इथं निर्माण झालं मैदानामध्ये. चेतन जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत सामन्यामध्ये मात्र रंग असणार आहे. पाहिजे पुढचा चेंडू रवीचा. पुढचा चेंडू आणि अजिंक्य झेर टिपतो की काय. झेर टिपला आणि फलंदाज मात्र इथं परतावा लागेल चेतनला. फलंदाज परतावे लागेल चेतन याला. 2 मोठे फटके नक्कीच खेळला होता आपल्या संघासाठी असं वाटलं होत. जोपर्यंत चेतन मैदानामध्ये होता स्ट्राईक वरती होता तोपर्यंत सामना होता. पण नक्कीच 2 मोठे फटके खेळा टाळ्यावरून स्वागत करायचं. आनंद द्विगुणित झाला हा कल्पक रायझिंग या संघाचा कारण की मोठा फलंदाज बाद केलाय रवी याने. झेल टिपलाय अजिंक्य याने. पुढचा चेंडू
नक्कीच कार्पेट शॉट असणार आहे. तिथे क्षेत्ररक्षण पाहायला गेलं तर गचाळ्याचं क्षेत्ररक्षण इथं पाहायला होतं, फेकी होते तोपर्यंत नक्कीच चांगली रनिंग बिटवीन द विकेट इथं पाहायला मिळते. दोन धावा करून पूर्ण केल्यात, दोन धावीने धाव फलक पुढे सरसावलं, धाव संख्या जाऊन पोचली ती 41 धावांवरती. सुंदर अशी गोलंदाजी कंदा आपल्याला इथं पाहायला मिळते रनिकडून. युवा मात्र आता स्ट्राईक वरती असणार आहे. पुढचा चेंडू आकाशाला गवस निघाला, झेल होतं की काय आणि झेल टिपला फलंदाज बाद तल्लूच्या आसऱ्याला. चला लवकर लवकर टायमांचं पालन करा, टायमांचं पालन करा. 25 मिनिटांमध्ये आपल्याला 5 ओव्हर संपवायचे असतात आणि त्या संपल्या पण पाहिजेत, कारण की कालही आपण पाहिलं शेवटच्या सत्रामध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये अंधार पडला होता. आपले एक मॅच आपल्याला एक्स्ट्रा खेळवायचे आहे आज. धावा झाले त्या 41 धावा. चांगला कमबॅक करतो तो रवी. पुढचा चेंडू हेलिकॉप्टर शॉट आणि चेंडू बिग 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 षटकार. गणेशच्या बॅटी मधून आलेला एक मोठा फटका. 8 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे मित्रांनो. सामना अजून संपलेला नाही, कारण की मैदानामध्ये गणेश उभा आहे. 6 चेंडू ना, किती बॉल ओव्हर संपली तू. षटक संपले ते संपत, अजूनही 6 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे मित्रांनो. सुंदर असा चेंडू इथे आपल्याला पाहायला मिळाला. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. अक्षय गायकवाड यांनी बाहेर यायचं. चला रनआउटच्या स्वरूपात येते. अक्षय गायकवाड मात्र येथे बाद होताना दिसतो. दोन्ही संघांनी आता परत काय केला ना, डायरेक्ट विषय बोल बोल डायरेक्ट बोल. तर दोन्ही संघांना एक विनंती आहे, लाची वॉर्निंग आहे. आवाज तरी केला ना आता, लाची विनंती आहे आवाज करू नका, नाही तर दोन्ही संघाला पेनल्टी लावली झाली. पुन्हा एकदा चांगला आणि तिथे सुंदर असा झेल टिपलाय, अप्रतिम झेल टिपलाय रवी याने. फलंदाज बाद झाला होता गणेश. बाहेर आल जा, बाहेर आल जायची ना. गोष्टी संघ गणेश जो होता त्याने मैदान सोडलंय आणि त्यासाठी त्यांना 2 धावांची पेनल्टी इथे मिळते एसटी संघाला. 4 बॉल 20 झाले ना, 4 बॉल 20 बोल बोल. 4 चेंडू आणि आता 20 धावांची आवश्यकता आहे. समीकरण होत 5 चेंडू आणि 18 धावांचं, पण 2 रनांची पेनल्टी लागल्यामुळे सामना आता. पुढचा चेंडू
सूर्य एक पद्धतीचा चेंडू इथे फेकण्यात आलाय. निर्धाव पद्धतीचा चेंडू. धोनी संघ नक्कीच एक एक सामने जिंकले होते आणि हा त्यांच्या मध्ये चर्चेची लढत होती कोण जिंकेल. तर सामना मात्र येतो एक तर्फी होताना दिसतो. तीन चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू पंचांकडे अपील होतो. पंचांनी अपील फेटाळले. निर्धाव पद्धतीचा पुन्हा एकदा चेंडू येतो होतो. आता सामना झुकलाय तो कल्पक रायझिंग या संघाकडून. दोन चेंडू आणि 20 धावांची एक अशक्य. पुढचा चेंडू पंचांकडे पुन्हा एकदा अपील होतो. पंचांनी अपील फेटाळले. एक चेंडू आणि 20 धावा फक्त आता औपचारिकता राहिलेली आहे या सामन्यामध्ये. एक चेंडू आणि 20 धावा बनवायचे आहेत. जेव्हा चेतन मैदानामध्ये होता तेव्हा नक्कीच असं वाटत होतं की सामना एसटी वॉरियर्स हा संघ जिंकेल. पण त्यानंतर पुढचा चेंडू वाईड स्वरूपाचा चेंडू आहे. मराठा वॉरियर्स संघ आणि एसटी वॉरियर्स संघ. मराठा वॉरियर्स संघाने पुढचा चेंडू भुरकावून दिलाय. चार धावांसाठी चार धाव. असा सुंदर असा आपल्याला सामना इथे पाहायला मिळाला. कल्पक रायझिंग स्टार वर्सेस एसटी वॉरियर्स या दोन संघांमधला हा सामना होता. सामन्याचा विजय भरला तो कल्पक रायझिंग स्टार हा संघ. पराभूत केलं तर एसटी वॉरियर्स संघाला. बरोबर.